ओमज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सकलरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्ण चैतन्यदेवम् श्रीराधा कृष्णपादां च गणललिता श्रीविशाखान्वितां च हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्त नमोस्तुते तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यो च पतितां पावनेभ्यो नमो नमः। श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौरभक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। एकपटी आमगेले सुधींद्र तीर्थ स्वामीले वेंकटरमण देवस्थान मंगळूरांतू प्रवचन ऐकताना प्रवचन तंतुला फर्स्ट सुरवेचे एक थोडे लाईन मात्र आजी के उडगासस म्हाका समस्त सान आशिल्लो हांव आनी स्वाम्यान सांगलें कसं म्हळ्यार आम्ही वेंकटरमणाक स्थापन कसला करची म्हळ्यार देवस्थानांतू तुगेल नित्य सेव करच्याक म्हण नित्य सेव म्हळ्यार आनी हांगा दुखून नित्य सेव हांव आलोचन करता आशिल्लो की नित्य सेव म्हळ्यार कशी म्हळ्यार आमकां कोतास की आमी पुरे गोंयचे गोवा दुखून आमगे देवस्थान सोडून मागीर आमी कर्नाटका केरळ पुरे आयले सो हे आमी देवाक एक फावटी स्थापन करता ते नित्य सेव कशे बा ते कशे कॉन्सेप्ट खंय दुखून आयले तेजन आलोचन करतना मागीर आमी इस्कॉन येतना भगवद्गीत वाजितना भारी एक अर्थ जाल्ली की हे देवस्थान कसं नसतं हे देवस्थान वैकुंठ आणि हे देवस्थान कसने विंगडना हे वैकुंठाची ते देव कोण वैकुंठ असतो पळय वेंकटरमण नारायण विष्णू तेंची रूपार ताका आम्ही स्वागत करून देवाक पुजिताची आणि तेंची रूपार काही वेंकटरमणाक ते वैकुंठांतू सेव जाते की तशी हांगा सेव करताची तशी वैकुंठ वच्चाक हे एक ट्रेनिंग हे देवस्थान एक ट्रेनिंग इथे म्हळ्यार आम्ही कसं करची पळंग कार्य पुरे नित्य हाजी निमित्त आमकां कसं चांग आशीर्वाद पुरे मेळचेस ते नित्य इटर्नल केदनाके देवाल सेव केलेलं कसं नाही पुण्य नाही पाप नाही पुण्य म्हळायला आम्ही एक शब्द उपयोग करताची लेकिन देवाल सेव करचेस पळय त्या पुण्य नाही भगवद्गीतेंतू तीन रितीर देवान आमगेले कृष्णान आमगेले कार्य तीन रितीर सांगला कर्म विकर्म अकर्म कर्म म्हळ्यार कसं नाही चांग करचेस पळय आमी ते चांग करचे आशिल्ल्यार ताका कर्म म्हणटात गुड कर्म कसं नाही चांग करचे कोणाके कसं नाही दिवचे कोणाके दान दिवचे कसं नाही आमगेले नित्य कार्य करचे नित्य निमित्त कार्य पुरे करचे आशिल्ल्याक ताका पुण्य म्हणटात मागीर कसं नाही वायट करचेस पळय बँक लुटचे मागीर लंडना जावचे कसं करचे पळय पुरे वायट सो पाप कार्य आता पळय जगत कोरोना व्हायरस म्हण पुरे रडतसच जाल्यार कोणाके इतले अर्थ ना की हे कसं निमित्त जाता सर हे कसं निमित्त जाता हे कोरोना व्हायरस कसं निमित्त जाता सर आता एस्ट्रॉलॉजी प्रकार पळयला रे प्राणीक आतंक कसं करता आम्ही प्राणी कितले भिवून मारताची ते पाप असं पळय प्राणी हत्येचे ते ಒಟ್ಟು जावन युद्ध रूपार वापस येवचे प्रभुपादान सांगिल की
आम्ही कितले विंगडा हिंस करता पळय ते हिंस आमकां वापस येवचें आसा. भागवतांत तो पुरे नरकलोका वर्णन आसा. त्यांची वाल्मिकी रत्नाकर तांगेल नाव वाल्मिकी. नारद मुनी सूर्य मेळतना वाल्मिकीन तांकां ಗೊತ್ತುನಾ की प्राणी हत्ती केला रे मागीर तुका तशींची त्या प्राणीन येवन मारचे आसा म्हणून. तसले रिती आणि त्या एक निमित्त एक पटीने गायक मारला रे कितले गायची ताजी शरीर रे कितले हे आसपळ्या केस तितले जन्म घेवन तितले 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 पटी आम्ही मोरका कोणा रिस्क जायते जलारी करतल जन असच तो रत्नाकर वाल्मीकी के कळतरी ताका एक नमने असल एक नमने शॉक जाली की ह्या नमने असो म्हणून मरतरी तस जावन पुरो जन निमगिले तुक तागेले फॅमिलीच्यांक परिवाराच्यांक हे मिगेले हे कर्म तू आम्ही तुमगेल खातीर करतास तुम्ही मिगेले हे कर्म घेता की कोणाय बायल चरडू आन अम्मा पुरो जन म्हणले हे तू लास्टाक आमकां हें दिवचें म्हणून लास्टाक भारी बेजार राहिलो नारद मुनीला पण कळनो कोणी ना तुगेले कर्म कष्ट घेवचे कोणी नाची सुखार असताना पुरो जन आसाची कष्टार कोणीय नाची सो तांकां तेदन कळली की हे प्राणी हत्या निमित्त भारी कष्ट हे जगत सो आता कसं झालं हे पुरे जगत्यांतू हे प्राणी हत्या निमित्त एस्पेशली गौ हत्या निमित्त ह्या नमने स्थिती उत्पन्न झाला. हे एक अशी सांगता की काही गायक मागता की ते सगळे देश ते सगळे गाव सगळे लगड होता म्हणून आणि आम्ही पळयत आसाच आता एक नमने कशी आम्ही प्राणी भिवचे तशी ते आम्ही भिवून बसले घरा भितर कोणे बाहेर वचना बाहेर गेला भय कोणे गुंड मारतानाची जलारी भिवून बसले तो देवान तशींची देवान अंतू कृष्ण पैसून कसं नाही करताना ते कृष्णान कसं केला भौतिक जगत माया देवीका ऑटोमॅटिक कंट्रोल दिवून सोडला अशी सांगता की विष्णूक तुगल कष्ट कसं नाही अर्थ जायना की इथं म्हणाली ताण असूचे शुद्ध सत्वांत आम्ही सत्व रज तमो गुणांत असायची ताका अर्थ जायना की म्हणारी देव तंतू तुगेले कष्ट हे त्या कृष्ण सांगता भगवद्गीतेंत त्या भौतिक जगत त्या सोडला मटिरियल नेचर प्रकृती ते ताजितला काची लॉज ऑफ नेचर म्हणून आसा म्हणारी हे जगत्यांतू कसं नाही न्याय पडा ते आम्ही कसं म्हणता पळय देव न्याय करता तर तुका हांगा कसं नाही न्याय मेळ्ळी जाल्यार देव न्याय करता म्हणून ते माया देवी तशी न्याय करता भौतिक जगत्यांतू कसं आम्ही करता पळय कर्म ते वापस येवचे खंडित सो हे भौतिक जगत्यांतू एक देवस्थान म्हणाल कसं नाही वचून आता तुम्ही आलोचन करायची एक पुरे एक गाव असं ताजे मध्ये एक देवस्थान असं तर गावात आमगेल पुरे भौतिक कार्य जात असता ते भौतिक कार्य जात असताना आम्ही देवस्थाना वतना त्यांची मन घेऊन चमकला रे मागीर कसं आमगेले मन समजवचे तस जावन सांगताचे देवस्थाना वतना नाव नचुका कसं ने वाईट आणि कार्य केला रे सम शुद्ध जावन शुद्ध करून वचुका इथे म्हणा रे आम्ही देवस्थाना वतना कसं नाही देवाक पळयतना देवाक पळोवचे दोळ्यान नाही के देवाक पळोवचे कन्नान आता आम्ही अशी देवस्थान वचून अशी ते पळयता असला रे आमकां देव कसं नाही म्हणून सम कसं नाही अर्थ जायना जाल्यार कोण प्रेमांजन छुरित भक्ती विलोचनेन प्रेमांजन छुरित भक्ती विलोचनेन म्हळ्यार देवाक आम्ही देवाल नाव घेऊन ते हांव सांगिल्लें कर्म विकर्म अकर्म तो
पुण्य केल्यारी तू आमकां एक आस्पद मेळटा. देवाक कसं कोरका म्हणून. पाप केल्यारी देवाला देखून दूर होता. जाल्यार अकर्म म्हळ्यार देवाल सेव केल्यारी आमकां क्रेडिट मेळटा. खंयचे आध्यात्मिक क्रेडिट. आता वगूर वैकुंठाला येता. तो हे आध्यात्मिक क्रेडिट कसं पळय ते नित्यके. तो हे जगत कसं जाला आता पूरे जने पाप कार्य करून असल शिरकले की अशी मरतसा की कशी प्राणी त्यांनी केलेलं तशी प्राणी म्हणके मरतसाची. पुण्य केलेलं कसं नाही ते भोगच्यान तू गंमत करच्यान तूची ताका टाइम वतस. आता हे कसं म्हणताची फेसबुकारांनी पळयल्यार पुरे विचित्र दिसता. आता जन पुरे कष्टारी बारीक नमने कष्टार असाची ताच जेड्यान तू आमगेले जन पुरे सारी चॅलेंज के हे चॅलेंज के गंमत करची के घरकडे हॅपी पिक्चर के जगत इतले पुरे कष्ट असताना ते कष्टाक निवारण कसं नाही जीवर दया. भक्तिविनोद ठाकूरान सांगितलंय आमकां जीवर दया. आता आमगेले केलो डिवोटीस अशी सारी चॅलेंज म्हणून. आता डिवोटीसान सारी घाल आता जगत त्याका तुगेल साडी पिक्चर ಆಗತ್ತೆ की हरिनाम ಆಗತ್ತೆ. तो आम्ही पूरे डिवोटीसान अर्थ करू आमगेलेची हेरिटेज आमगेलेची स्वाम्याले आमगेले इस्कॉनाचे हम तो पूरे आन्सर्स अस ते आम्ही सोदून काढू तक्का आमगेल जीवनांतू आम्ही जप करचे देवाल सेव करची केल्यारी आम्ही हंगाच हंगा वैकुंठ प्रभुपादान सांगितलं कसं नाही हे जगत्यांतू हे गाय गोमांस हे मारचे प्राणिक मारचे रब्बैलारी हे जगत वैकुंठ जाता म्हणून. तो वैकुंठ मला कसं नाही तो अकर्म करचे मला देवाल सेव करचे ते भौतिक नाही. कुंठ म्हळ्यारी एक नमने एंग्जायटी प्रेशर कसं झाला बा बीपी चढचे ना पुरे जण म्हणतो ना ताक बीपी हाय म्हणून म्हणतो ना ताक बीपी हाय मारा ताक डायबिटीज झाला. आता डायबिटीज मला भारी कोणाके जातं डायबिटीज सन यंग चेडवांके जाता डायबिटीज तसं नमने अवस्था झाला आता आमगे काण जेवण पुरे. तो कुंठ म्हळ्यार हे जगतांतून पुरे नमने एक नमने कष्ट भय ताका कुंठ म्हणतात. वैकुंठ म्हळ्यार खंय कष्ट भय कसं नाही ना पडा टॅक्स भरच्या ना टॅक्स भरच्या ना की म्हण मग ऐकलं ते दुबई टॅक्स भरतात. तर वैकुंठांतू टॅक्स भरच्या टॅक्स म्हळ्यार ते कसं नाही कष्ट ना के तसला कशा बते असच्या. तुमका एक बारीक ना एक गोपकुमाराला एक काण आसा. तो एक काणी सांगता तुमका भारी चंद काणी ती. तो गोपकुमार म्हणून एकलो वृंदावनांत एकलो चल असता. ताका सनातन गोस्वामी मेळता. सनातन गोस्वामीला संघ मेळता सत्संग. सत्संग सत म्हळ्यार देवाल सेवा खातीर सत्संग सत म्हळ्यार नित्य कृष्ण आमगेले स्वाम्यान सांगितलं पडलं नित्य सेवा करची. सत्संग सत्संग म्हणून आम्ही कसं बैसून पॉलिटिक्स उरलोच नाही. जो बायडन आयल की ट्रम्प आयल की तो आयल की वो आयल की या पुरे जने उलयताच आम्ही बैसून त्या उलोवच्या गतीन ताची प्रकार जाता ताची प्रकार तांगेल कर्म प्रकार वता ते जाल्यार आम्ही कसं बदलसू येता आमगेल जीवनांतू वैकुंठ मनसा आमगेल मन वैकुंठ आमगेल मन आम्ही वैकुंठ करू येता कशी देवाल सेव करू. तो ह्या चल्ल्याक गोपकुमार सनातन गोस्वामीन मेळतना ताके गोपाल मंत्र दिता. कशी आमके हरे कृष्ण मंत्र मेळ्ळा पडा तशींची ताका ते गोपाल मंत्र मेळटा. तो हे गोपाल मंत्र कसं करता तो चंद कोण जप करू सुरू करता. करता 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 वृंदावनांतू ताका सडन तो पळयता ना तो वरेर आसा. अगूर पृथ्वी लोका देखून वयर वता असतो कळले मंत्र बारी पॉवरफुल बा म्हणून आम्ही आलोचन करूयात. आम्ही हरे कृष्ण मंत्र म्हणता नसेल कसं नाही जायनी म्हणून
थोडे पेशन्स जाय थोडे काळान जाता तुम्ही कहीं दुखून मंगळूर दुबई गोवा कहीं असा की ते दुखून सीधा वैकुंठाक वचन नेक्स्ट फ्लाइट जाल्यार थोडे पेशन्स जाय तो ये चल रहा है कि इमीडिएट एक्सपीरियंस चल जब करते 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 वही होते गए वही होता ना फर्स्ट कैसे होता फर्स्ट स्टॉप चंद्रलोक स्वर्गलोक हमको चंद्र पळयतना कसं नाही दिसना ते खाली एक नमने पत्तोर पुरे दिसता चंद्र पळयतना जाल्यार प्रभुपादान सांगिल्लें कसं म्हळ्यार चंद्र लोक असल चंद की ते अप्सरा न्हय हे पुरे बारीक बारीक चंद पुरे आसके ते मात्र आमगेले कर्म आमगेले हे दोळ्यान दिसना आमगेल मन आमकां दिसना स्वर्ग कसो दिसता आमकां आमगेल मन आमगेल तोंड आमी पळयनी आमी आमी कन्नडीन तूं आमगेले तोंडाचे रिफ्लेक्शन पळयताचे आमगेल तोंड आमी कोण पळयला तुका स्वर्ग कसो दिसता सो ते तो वत्तके आणि वत्तना ताका दिसते इंद्र चंद्र पुरे आनी पुरे अप्सर आनी पुरे डान्स जाता गम्मत पार्टी आणि ते वीकडे ना 7 दीस गम्मतच हे गम्मत पळयतना एक सेकंड आख चिक्के ए बा कसं नमने पार्टी बा म्हळ्यार हे भौतिक जगत थंचे अप्सर इस असल चंद की हंगाचे ऐश्वर्य रायने कोणेने तांका 1% दायने के असल चंद की त्यांचे अप्सर पुरे हे भौतिक जगत्यांतून एक ಚೆಲ್ಲಿತಾಯ ತನಕ ಏನಾಕಿ ತಾನಿ ಮಿಸ್ ವರ್ಲ್ಡ್ ಆಯ್ಲಾರ ಅನ್ನಿ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಅಂತೂನಾಚ್ तसल नमने जाल्यार आमी अंतूल हांग असल व्हेरायटी पळोवनूच आमी कन्फ्यूज इतले मॅगझीन हे ते जन तांतू बुडले ते पळयल्यार कसं वचता ताका ते पळोवन एक नमने आश्चर्य जाता हे नमने चंदू हे स्वर्ग म्हूण जाम जनान स्वर्ग वचाक तपस्या करचे म्हूण तशें जातना कसं जाता ताका सडन आलोचन जाता हे मंत्राचे तशी मंत्रशक्तीन मात्र आमी वयर वचचे शिवाय देवाला आलोचना ते कसं नाही पुण्य तुगेल मना पुण्य असला रे तुका पुण्य गंमत कोरका पुण्य केलेल्याक हे एक प्रवृत्ती येता पुण्य करतना तशी स्वर्गा वतना पुण्य पाप आणि अकर्म जाल्यार जप करचे अकर्म म्हळ्यार खाली देवाल स्मरण देवाल प्रती आमगेल आकर्षण वाडूका तो इमिडिएटली तो तक्षण जावन तो देवाल नाव घेतो वापस घेतना कसं जाता तो स्वर्ग लोक दखून अगोरगूर वयर वता अब्बा शांती जाता का अय्यो हंतू शिरकला रे ते दखून वयर आयलो हांगा शिरकून पण कसं करू वता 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 तशीची जनलोक तपलोक तपस्वी आणि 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 व्हरायटीचे सूर्यलोक पुरे जन पळयत बारी बारी चंदलो जन तांगेल पुरे शरीर कशें म्हळ्यार सिद्ध लोकांतू तांणी सूर्य किरणा वयर चमकता तसल नमने तांगेल शरीर सूक्ष्म शरीर करता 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 वापस ब्रह्मलोका वता ब्रह्माल शरीर इतले चंद की ब्रह्म त्या ब्रह्माला कसं म्हणतात खाड असणं त्या धवे दाखवतात त्या धव खाडणं ब्रह्माल कशी ब्रह्माल शरीर कसं नाही मनस बुद्धी अहंकार ब्रह्माल शरीर मनस बुद्धी अहंकार ब्रह्माल शरीर याने भौतिक जगत ने आमगेले भौतिक भूमी रपो नल वायू ग्रॉस नाही सूक्ष्म मन मन आत्ता मेगेल मन हंगस नेक्स्ट मोमेंट म्हाका मंगळूर रावच का नेक्स्ट मोमेंट हांव लास वेगस जाय मंगळूर रावच का आता हे फ्लाइट बुक करचे कोरोना व्हायरस चेक करते पावतना अर्ध मरून वचो जाल्यार ब्रह्माल मन अशी की ब्रह्माल शरीर कसं म्हळ्यार आमगेल मन कशें आसा तें मन मनस बुद्धी अहंकार तितलेच अर्थ वॉटर फायर एअर इतर नातंत आलोचन केलें म्हाका मंगळूर रावच का ते क्षण तो मंगळुरांत आसतो ऑलरेडी तसल स्पीड के तसल शरीर आणि ब्रह्मलोक असल चंद की आमकां लास वेगस इतले चंद एक पट ये जी थोडे विल टेक यू अराउंड अंग भजन करूया
तो ते ब्रह्मलोकीतले छंद की ब्रह्मदेव त्याक पळयता आणि सांगता हे चल्ल्याक या ಮಿಗೆಲ್ ಬೈಸ್ ಮಿಗೆಲ್ ದೀಸ್ ಎಂಡ್ ಜತ್ತನ ವೈಕುಂಠ ಅದಕ್ಕೂನ್ ವಿಮಾನ ಎತ್ತ डायरेक्ट फ्लाइट टू वैकुंठ ते तोळताय ಮಿಗೆಲ್ राब म्हणून अख्ख देवाक पळोवचे म्हळ्यार तेका मन ताणें जप करून ताका देवा पळोवक वैकुंठ पळोवक ताका वैकुंठ पळोवचे मनस तर ब्रह्माक सांगता एक सेकंड ताका आलोचन जाता अय्यो ब्रह्मलोक थोडे एक ऐश्वर्य बघून वचया म्हणून एक सेकंड जाल्यार ताका कसं करता अपास जप करता तेन्ना सांगता ब्रह्मा नो थँक्स आय वॉन्ट समथिंग हायर म्हाका थोडे वैकुंठ पळोवका हे पुरे भौतिक जगत पळेल न्हू सोडी सो जावन पुरे स्वर्गलोक ब्रह्मलोक पुरे पार करून तो पृथ्वीचे आमगेल पृथ्वी अस पळय आमगेले हे भूमंडल अस पळय हे ब्रह्मलोक जातरी ताजे नंतर आमगेल 8 हे आसके अर्थ वाटर फायर एयर ईथर माइंड इंटेलिजन्स ईगो 8 कवरिंग असके 8 लेयर 8 ते वत्तना 8 कवरिंग ते एक आमगेल ये पृथ्वी आमगेल हे भूमंडल न्हू 4 बिलियन माइल्स 4 एक लेयर 10 टाइम्स 40 400 4000 40,000 बिलियन माइल्स इतलो होडते तो जॉब करता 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 तो थंय देखून वतस वत्तना ते मायादेवी येतके मायादेवी येवन सांगता गे वैरा ಮಿಗೆಲ್ चल्ला मक्कु सोन वत्तरे तू ಹುಡುಗ ಅಸಸ್ಕಿ तू त्या जन्म घेताना तू राय झालेलो ह्या जन्म घेताना तू हंग राय झालेलो ह्या जन्म घेताना तू एक हस्ती झालेलो ह्या झालेलो इतले पुरे जन्म घेऊन इतले पुरे गंमत केला तू ಮಿಗೆಲೊಟ್ಟು आता तू म्हाका सोण वतोय तो मायादेवी रोडच्या लागते पण हांव तुका एक ऑफर दिता तुगेल खातीर हांव एक विंगडच एक प्लॅनेट करता विंगडच तंतु तू एकलोच राय बाकी पूरे तुगेल राणी सेवक पुरे तितलेच तू राजा कितले वर्स जाय तितले वर्स राबत अस्सल ऑफर दिता कोण नाका म्हणटा एक क्षणाक ताका शॉक जाता हे सगळे पृथ्वी म्हाका आहे म्हणून त्याची ऐकताना ताका एक सेकंडाक ताका शॉक शी जाता मात्र मागीर तागेल मन सम करून तो जप करता मागीर थंय देखून तो वैकुंठा प्रवेश जाता तशी हे जगत्यांतू आमी मस्त रितीरी आमगेल मन विंगड आकर्षण येता आमकां जाल्यार आमी देवाल नांव आमी चंदायर जप केला री मागीर आमी वैकुंठा कडेन वचेत कारण वैकुंठ प्रवेश करतना वैकुंठांतू विंगड व्हरायटी असके तो सुरू एक ऐश्वर्य धाम सूर्य प्रवेश करताना ऐश्वर्य धाम देवालोटू आमगेल 5 नमनेचे संबंध कृष्णा लोट 5 नमने संबंध तो सुरवे संबंध कश म्हणारी ऐश्वर्य देवाल ऐश्वर्य कशी की भारी भारी चंद देवाल ऐश्वर्य आता आम्ही पळयता तिरुपती म्हळ्यार ऐश्वर्य तिरुपती म्हळ्यार ऐश्वर्य आणि ते कशी जनान एक नमने ऐश्वर्य भावार नमस्कार करचे देवाक ताण पळयताना हे चल्ल्यान पळयताना ताका भारी वैकुंठ अशी चंदू आहे म्हणून ते देव नारायण अशी निदला की आणि पूरे ते थंचे वैकुंठवासी वैकुंठ कोण असं ते पुरे बांबून बायलके आणि पूरे जनाला तंगेला एक प्लेन असं त्यांनी प्लेनार येऊन अशी फूल घेऊन नारायणावर घालची नारायणाला पायार अशी तशी म्हणारी एक नमने कशी जाय तशी खंयची स्पीडार जाय तशी
कस्सने तांकां स्मेल जाय खंयची फ्रेग्रन्स कस्सन जाय तशी तांगेलें शरीर एक नमने यंग भारी चंद नीळ ब्लू नारायण म्हणकेची पुरजने के 4-4 5-5 हात असं आणि तांगेले बायल पुरे भारी चंद म्हळ्यार तांगेले आध्यात्मिक शरीर थंय वैकुंठांत इंग्लिशान कसं सांगता म्हळ्यार एवरी वर्ड इज अ सॉंग एवरी स्टेप इज अ डान्स प्रत्येक शब्द पळय ते एक पद अशें आनी खंयचे एक स्टेप तूं कसो पाय मुवमेंट हात पाय हल्लोवचे पुरे एक नमने डान्स अशें प्रत्येक इथं म्हळ्यार आध्यात्मिक शरीरच न्हू आमगेले आत्मच न्हू हे कशी आमगेले हे शरीर खाली कष्ट दिवचे असते हे शरीरान तूं आज न्यूज पळयला रे कोणेय कसं नाही शांती री गंमत आहे रे असल कसं नाही ना हे केद मरत म्हणून आम्ही वेट करता तितलेच जाल्यार आत्म कशी आत्माची कशी आत्म कशी म्हळ्यार ताजी शरीर देवाल सेव करच्याक देवाल सेवेन तूं आनंद घेवच्याक आनंदमयोभ्यासात देवाल शरीर आत्मा शरीर पुरे आनंदमय केवल आनंद घेवच्याक आनंदमयोभ्यासात जाणू ते शरीरारी आध्यात्मिक शरीरारी त्याच्याल्यान वैकुंठ पळयतना ताणे आम्ही वेंकटरमण देवस्थान कसं करताची देवाक पालखी उत्सव व्हरता न्हू अशी पालंकीर घेवन वसंतारी वसंत उत्सव हे पुरे करता त्या पुरे तो चालू पळयता की देवाक घेवन वतसाची पालंकीन घेवन वतसाची ते लक्ष गटल्यान गायक वैकुंठांत जाल्यार देव एक नमने रायसो नारायण एक नमने रायसो पुरो जनांना ऐश्वर्य भावार नमस्कार करचे कशी आम्ही करताची वेंकटरमण वैकुंठा वतना तशी देवाल नाव घेवन ते उत्सव केदने उत्सव काय ते कसं नाही विंगड काम ना कोणे 9 to 5 कोणाक काही वच्चा ना सगळो दीस उत्सव तेही दीस राती जाता म्हळ्यार राती निद्दन जाल्यार सकाळी उठायतना हात पाय कष्ट जावचे तसला न्ही कसं नाही ना ते निद्दोचे न्ही कसं नाही ना गम्मतच सगळो दीस देवाल नाव घेवचे देवाल सेव करचे मागीर त्यांच्या प्रति एक कण कण असणो आहे आध्यात्मिक आणि प्रति एक जीव थंय देवाले प्रेमी भक्त लेकिन ऐश्वर्य भाव आहे सो अशी जातना प्रत्येक पक्षी मागीर हनी बी हे पुरे आसा पळय आनी पुरे देवाले गुणगान करता सगळे तांगेले एक नमने स्वरार आणि नारायण ते ऐकून नारायणाक भारी संतोष जातास तो नारायण आक पळयता चल्ल्याक बरे हंग्यो अपयत घेता हंग्यो तो येतना त्याच्याला आपयतना तो नारायणाला वता आणि नारायणात तकू दुखून वयर पळयता आणि नारायणाक नमस्कार करता मात्र ताण गोपाल मंत्र आलोचन करताना ताका कृष्ण गो सेवक गोपाल गोपालक गायची ओट धांवचे कृष्ण गावांत वृंदावनांत ताका ते सीन दिसतस तस जावन हांगू वैकुंठांत नारायण पळयतना थंय प्रेम भाव येतना म्हळ्यार प्रेम आस नारायणूची कृष्णूची जाल्यार एक नमने खेळची पळय देवालोटू खेळका देवालोटू आसू का कृष्णा ओट आसू का ते एक भावन तागेले येतना सो नारायण सांगता हे नारायणा हे वैकुंठाक येवची म्हळ्यार केवल शुद्ध भक्ताक मात्र हे जावचे वच्चे विंगड कोणाकय जायना हे म्हाका हांगा आपयल्याक भारी म्हाका हांगा दर्शन दिलेल्याक भारी संतोष जालो हांवें हे मंत्र घेवन म्हाका मुगेल कृष्णा पळोवका तुका तुका पळोवका मात्र खंयचे कृष्ण रुपारी मात्र सो हे वैकुंठांतूय खंयची खंयची भक्त आसा पळय तांणी भारी तांच्यातल्या संतोषार आसाची जाल्यार हे मंत्र
वैकुंठांतूची प्रभुपादान सांगितलं देर इज गुड बेटर बेस्ट इंगड इंगड लेवल के आणि गौडीय वैष्णव परंपरेंत आमकां कसं मेळचे दिस इज हायेस्ट माधुर्य भाव सो ऐश्वर्य भाव जत्तरी तो मागीर कसं ना शांत दास्य तो नेक्स्ट खंय वता म्हळ्यार हे मंत्र सांगता सांगता राम भगवान रामाले एक जाग असके साकेत म्हणून वैकुंठांत ऐश्वर्य भाव जत्तरी वयलचे प्लॅनेट ते भगवान राम असके राम लक्ष्मण पुरे वानर सेना आणि त्यांनी एक नमने दास्य भाव आहे दास्य म्हणारी कशी एक दास असत पळ हनुमान नमने भारी खुशी प्रत्येक देवाला भावच पळ ते तंतु ते जीव संपूर्ण संतुष्ट असते तो राम पळयतना राम राय एकदम आणि तागेले प्रेम कश म्हणारी पुरे जनालोट अयोध्यांतू हे पळून आश्चर्य जात की दास्य भाव पूर्ण जन एक नमने सेवा भाव सेवक पुरेकडे ना विंगड थोडे भाव असता जाल्यार मुख्य जावन असचे दास्य भाव अश म्हळ्यार वृंदावन वतानाय माधुर्य भाव साख्य भाव दास्य भाव ऐश्वर्य भाव असते जाल्यार मुख्य जावन असचे माधुर्य भाव तशींची अंग अयोध्या वतना ते मुख्य जावन असचे कसं ना दास्य भाव सो देवा कंची भावनेरी प्रेम करतात आणि दास्य भावारी प्रेम करतात तस जावन थंय भगवान रामाले दर्शन घेवन रामाल सेवक कोण असं हनुमान तंगेल पुरे जनाले भारी प्रेम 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 रीती री ತಂಗಲೊಟ್ಟು खेळणू तांगेल सेव करणू मागीर अपास हे मेगेल कृष्ण न्ही मक मेगेल कृष्ण माधुर्य भावार जाव का म्हणून गोपाल मंत्र अपास सांगून सांगता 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 खंय वता साख्य तो खंय वता द्वारका द्वारकांत वता तो द्वारकांत कसं नाही कृष्ण आता डायरेक्ट कृष्ण दोन हात एद्दोळताय रामाले दोन हात वैकुंठ नारायणाले मस्त हात असता हंग दोन हात कृष्ण द्वारकांत लेकिन दूर देखून पळयतना तो पळयत असतो द्वारकांत कृष्ण वतच राय द्वारकाधीश तो कृष्ण वतच ते आणि कृष्ण वतन पुरे जने पळयत असाची कई कृष्ण कोणाकी तांगेल कृष्ण तागेले ब्रदर कजिन ब्रदर रिलेटिव तो पूरे जन कृष्णाले फॅमिली ते तो तुगले फॅमिली असताना कशी तो राय तक आम्ही तसं सन्मान दिताच त्याला कसं नाही कृष्ण ही इज अवर रिलेटिव्ह आमगेल संबंधिक म्हणून तशी साख्य भाव तस तू कृष्णा कसं नाही आमगेलो परिवाराचो तशी त्या भावन ना त्या भावन असताना कसं जाता परिवाराचो तो तंगेल परिवार अस देवाल वयर प्रेम अस जाल्यार तांगेल संबंध कशी एक नमने पारिवारिक संबंध कृष्ण आमगेले सखा ब्रदर विंगड भावने असते तांगे कृष्णाले राणी असाची तांगेल परकीय रस तो हे पुरे नमने रस पुरे अस त्याला मुख्य जावन असचे साख्य भाव कृष्णाले फॅमिली जाले कृष्णा चेडू जाले कृष्णाले पूरे जना के कृष्ण कृष्ण म्हणून साख्य ब्रदर फ्रेंड तशी जप करता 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 तक आलोचन जाते की हे मेगेले माधुर्य भाव नाही आहे बा कृष्णा पळयता आणि बारी संतोषारी कृष्ण नमस्कार करून मग तुक वृंदावन पळो का गाय चोट खेळचे तो पाच कृष्ण तक पळोन एक नमने हसता वैरच का तुका नी काही
तो जॉब करता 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 वापस येत्या गोपाल मंत्र सांगता आणि खंय वता नेक्स्ट मथुरा. तो खंय काय येईल तो सुरू आहे ऐश्वर्य भाव वैकुंठ. तो वैकुंठांतू वैलची कसं नाही साकेत तज्या वैलच्या द्वारका तज्या वैलच्या मथुरा. तो मथुरापुरी येतात आणि मथुरापुरी येताना कसं सांगता कसं देतं का तो मथुरापुरी येताना ते वात्सल्य भाव पुरे कृष्णाला फॅमिलीचे लाईक वासुदेव देवकी त्यांनी पुरे असची मथुरांतू उग्रसेन पुरे ते कुंती भोज तांगेल परिवारांत कसं नाही त्यांनी पुरे असचे तांगेला कृष्णाला परिवारांतू चंद्रवंशाचे तो चंद्रवंशाचे पुरे जनान असचे मथुरांत आणि तांक कृष्ण कशी वात्सल्य कृष्ण म्हणाले आमगेल्याची सेकंड जनरेशन थर्ड जनरेशन आमगेल नंतर आईल एक नमने वात्सल्य भाव एक नमने आनमल प्रेम पडा तशी तो वात्सल्य भाव ना हंतू डिफरन्स असं वसुदेव आणि देवकीला वात्सल्य भाव आणि यशोदा आणि नंद महाराजाले वात्सल्य भावच पडा त्या वृंदावनांतू आणि अंगविंगड अंग कशी म्हणारी या वात्सल्य भाव मुख्य जाऊन ते माधुर्य भाव मुख्य जाऊन वृंदावनात ते वात्सल्य भाव ते भावाची आनमाची जलर ते माधुर्य भाव मुख्य हंगा वात्सल्य भाव मुख्य. तो वात्सल्य म्हणारी कशी आम्ही पळताची की कृष्ण मथुरांतू जन्म घेवच्या मागीर त्या 4 हाताच्या विष्णू रूप आनमा दाखयता जाल्यार तांकां कृष्ण म्हणारी ओ मेगेल चरडाक रक्षण कोरका तांकां देव म्हणाल विसरता वैकुंठांत कशी म्हणारी ऐश्वर्य भाव सोडलारी बाकी पुरे कडेन आमकां देव म्हणाल विसरता तो देव म्हणाल विसरता आमकां कशी ओ तो मेगेले हांव तागेले सेवक कसो लायक म्हाका तागेले वयर प्रेम आसा तितलेच हांव तागेले सेवक ते एक भाव म्हणतो देव या त्या अलविंगड तशींच द्वारकांत कृष्णाल वयर प्रेम कशी तो आमगेल सखा तशींची आम्ही मथुरांत कशी म्हणारी कृष्णाल वैरी प्रेम कशी अयो कृष्ण कशेच बा तगेले आरोग्य चांगस न्हय कसं खेळतो तो कशी खेळतो पळय आम्ही कशी चेडूं आवट खेळताची आमगे चेडूं आवट आम्ही कशी प्रेम करताची पुरे वात्सल्य भावांतू येता न तो सांगता सांगता तो कृष्ण पळयत ते तो पुरे जण ताका आशीर्वाद दिता असाची ताका लोट खेळता असाची बाकी पुरे भाव असते साख्य भाव दास्य भाव ऐश्वर्य भाव मात्र वात्सल्य भाव मुख्य जाऊन पूरे जन ते त्या कृष्णाला पुरे चंद्रवंशाच्या पुरे कृष्णाला संबंधिक असत तो तांगेल ते मुख्य भाव तशी मात्र ते जब सांगता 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 लास्ट खंय पावतो तो तान पावचे वृंदावन गोलोक वृंदावन ते गोलोक वृंदावन पावताना कृष्ण त्रिभंग रूप राबून हातांत एक बड्डी घेऊन आम्ही त्या फोटो पळोवन का कृष्ण बाहेरच्या हाता एक बड्डी घेऊन शिकून राबला त्रिभंग रूप तो आम्ही गोलोक वृंदावन वताना कृष्ण पुरे सखा घेऊन येत के पुरे सखा घेऊन येत के आणि पुरे सखा घेऊन येता आणि ग्रँड वेलकम के आमको पुरे जनाक ग्रँड वेलकम वापस या म्हणून वापस आई खुशी जाल्ले कसं जाते की या चलन होतं ना कृष्ण आणि पुरे गोपबाल लक्ष गटल्यान आणि एक दोन नाही ते लक्ष गटल्यान अनंत त्याचे जाऊन ते अनंत त्याच्या देवान बसचे अनंत अरे पुरे अनंत ते ताको कसं नाही एंड ना लिमिट ना
तस जाऊ आणि कृष्ण पळयतना अस्सल खुश की यो बेगेल कृष्ण म्हणून आणि इमिडिएटली ते केल्ली सताना तुम्ही ते फोटो पळोवनस का हॅपी फ्रेंडशिप डे म्हणून कृष्णान एक गोप बालका कशें पटोवन दवरचें एक पिक्चर पुरे फेसबुकार शेअर करता हे पिक्चर कृष्णान ताका मागीर पटोवन दवरचें वापस आयल रे मुगेल चेडा यो आमी खेळया म्हणून ताका ते गोपाल म्हळ्यार कृष्ण खेळचें खेळचें कृष्णानात खेळचें कृष्णालೊಟ್ಟು खेळचें कशी खंयची ರೀತಿ ರೀ एकदम ने चेडू मान घेता पळय आमगे घर कडेन आतां म्हगेले आसा दोग जाण एक धूव आसा एक पूत आसा अशी मान घेता की ते पुरे पळयतना हे खंय दुखून आयलां हे भौतीक जगत हे संबंध चिक्के विंगड रीती री जाल्यार हाजे मूल खंय आसा देवान कशी खेळची की त्याच्यावन सांगता की देवा पळोवका जाल्यार चेडूवान स्वरूप पळोवका चेडूवा पळयतना तशी तुमकां तांगेले कसं ते प्रेम आसा पळय चेडूवान तोंडार इनोसन्स म्हणटा पळय ताजेन तुमकां देवाल आभास जाता म्हळ्यार देव कितले इनोसंट म्हण खेळच्यान तूं चेडू कृष्ण म्हळ्यार एकदम चेडूसो चेडूवाला म्हण की खेळचे देवान आणि तशी ते छल्ले वटू एक नमने अशी खेळते की अशी खेळले की अशी खेळले की अशी गंमत केली की तस जावन ते माधुर्य भाव मधुर म्हळ्यार तांतू कसं नाही आहे ना कृष्णानं ते खेळताना सोलवलारी तांणी कृष्णाने तांकां तांगेल खांद्यार घेवन वचका तांणी सोलवल्यार तांणी कृष्णा तांगेल खांद्यार घेवन वचका तांणी कृष्णाक सांगता जी कृष्णा आ करी म्हणून तोंडा रसगुल्ला अशी दवन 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 कृष्णा आ करी पूर जने पळत कृष्णा दोळ बंद करून आ करी तो ते रसगुल्ला लागी वरनो भायर तो चल तागेले तोंडा घालता मधुमंग तागेले तोंडा घालता आणि कृष्णान आ केलेलं तशींची तागेले तोंडा रसगुल्ला खावन काम नाही जालें अरे पूर जने हसताची कृष्णा वयर आता देव तुमगेलोटू ह्या नमने खेळते की तू कसे केला रे देवाक एक नमने आनंद तशींची गोपी कसन असाची तांणी कृष्णा लोटू अशी खेळची की कृष्ण नेवचे राधा राणीक मेळच्याक आणि पूर जने वटवटे टॅक्स कलेक्टरशे राबचे कोण कोण मेळका कृष्ण राधा राणी अंग ना ती अंग ना ती केंकी भोंवच्या चमका अशी कृष्णावर खेळचे कृष्णाने तिका मेळच्याक वेस घालून येवचे एक नमने पुजारी ह्या घरकड पूज आसा त्याच्यान हांव पूज करूं आयला तांकां कृष्ण तांकां कळल्यार अपास तांणी अपास कसं हें करचें अशें एक नमने खेळ असो आध्यात्मिक जीवनांतू थंय वृंदावनांतू देवा लोट्टू हास्य गान नाट्य एक नमने कलात्मक जावन जीवन तच जावन ताका वैकुंठ म्हणटात तो कोण हे जगत तेंतू मग परमनंट जावन राबका गंमत कोरका तसल भावन कोणा आसता की देव तशी रितीर तांकां पुण्य फल दिता कोण मस्त पाप करताची पापा फल मेळटा जाल्यार कोण भक्ती करता अकर्म नित्य सेव कोण करता तस जावन आमी देवस्थान करता की देवाल नित्य सेव करून हांगा आमी रेडी जावचे आणि केदार आमगेले मरण जाता की त्या क्षणारी कोण देवाल भक्ती जावन आसता की तांणी देवाक विसरला रे विसरची चान्स ना जाल्यार विसरली म्हण जाल्यार देवू तांकां उडगास करून ते व्हरता
अजामिलान चुकून सांगितलं नारायण म्हणून, मग आपेल कोणाक? ताका पुत्राक. जाल्यार कसं झालं? रॉंग नंबर. सीधा वैकुंठा गेले. नारायणानं लेटर इमिडिएट वैकुंठांक हंग प्रति प्रति क्षणारी वैकुंठाचे सेवक नारायण सेना तन्नी केदने वतसताके कोणे एकलो बाई मिस्टेक हरे कृष्ण मंत्र की देवाल नाव की वेंकटरमणाल नाव कोण घेतस म्हणून पळयतसा तर बाई मिस्टेक मेल्ल्यार की कसं जाल्यार की इमिडिएट तन्नी वताके एम्ब्युलन्सीचे इमिडिएट ताका वैकुंठा व्हरका म्हणून ताणें देवाल नाव घेतलें तितलेच तन्नी सोदितसाके कशी यमराजू पुरा जन हिट लिस्ट दिता पळय आज हे आज इतले कोरोना व्हायरस घेऊन यो आज इतले जण घेऊन यो कशी यमदूतांक लिस्ट दिता पळय तशी वैकुंठा येवच्याक लिस्ट आसता आणि जप केला आणि हे केला तो तुम्ही जीवन खाली मोर्च वेळार मात्र देवाला नाव घेवचे नाही भगवद्गीता सांगला म्हणके जाल्यार नाव घेवच्याक सगळे जीवनांत आम्ही कशी देवाल सेव केला देवाल खंयची भावनेर सेव केला सो कशी हे चल्लो हे देवाल नाव घेवन इंगड इंगड वैकुंठ पुरे पळयत की तशींची आम्ही पुरे जणे देवाल नाव घेवन अशींची संपूर्ण देवाक आम्ही एक्सपिरियन्स करेत कृष्णाक आम्ही हांगाची आमगेल हृदयांत संत सदैव हृदयेषु विलोकयन्ति आमगेल हृदयांत पळयत के देवाक देवालोट खेळत के तशींची त्यांची भावनेर तस जावन हे वैकुंठा वच्चेस पळय हे आमगेल ध्येय सुका वैकुंठांत तितले व्हरायटी आसा की इतले नमने सेव आसा की इवन लक्ष्मी तिका मन जाता की म्हाका ते गोपी म्हणके वचका कृष्णा लोट खेळका डान्स करका कृष्णा वाटू नृत्य करका तस जावन तांकां तें तितलो आश जाता की तसो नमने व्हरायटी आसता ते एक कपटी केल्यार कोणें वापस येनाच तेंची वयर वयर वत आसता तो आमी खंयची भावनेर खंय वता की ते दुखून आमी वयर वत आसता तस जावन हे जगत तुका कसं परमनंट करू वच्चो नकाच कसं परमनंट ना असूच एक देव मात्र देवाक आमी प्रार्थना करूया सो आज एक थाना एक वैकुंठा विशयान तुमके एक हे चलल कहाणी सांगया वैकुंठा वचून सक्सेसफुल आता मी चंद्रयान मिशन म्हणून आता मी चंद्रयान म्हणून गुगलार केल्यार चंद्रायण म्हणून केल्यार चंद्रयान म्हणून येता म्हणल्यार ते एक चंद्र केलेले एक व्हडले विषय म्हणून ह्या चलो वैकुंठा गोलोका वचून आयला ते खंयची गुगलार केल्यार ते सनातन गोस्वामीन बुक बरयला बृहत भागवतामृतम बृहत भागवतामृतम वाजी हे बारी चंदुकन सांगतात आणि हे करून आम्ही वैकुंठा वच्चे ध्येय आशे आमगेल्या हृदयांत सदा आम्ही आश घेवन असलारी भक्तीन तो आम्ही मुखार वच कशें म्हळ्यार आमगेले कितले आमगेल्या हृदयांत आश आसा की देवाल सेव करचे तशे प्रकार ये यथा माम प्रपद्यन्ते देव ताजे प्रकार आमकां सेव दिता हरे कृष्ण